ती स्वप्नाच्या रंगाने तिचं आकाश सजवत होती. ती स्वप्नांच्या रंगाने तिचं आकाश सजवत होती. फिक्कट झालेल्या चित्रात पुन्हा रंग भरत होती. फिक्कट झालेल्या चित्रात पुन्हा रंग भरत होती. पती मुलांच्या हास्यातच ती स्वतःची दुनिया शोधत होती. पती मुलांच्या हास्यातच ती स्वतःची दुनिया शोधत होती. घरच्या प्रत्येक गरजेत ती स्वतःचं अस्तित्व विसरत होती. घरच्या प्रत्येक गरजेत ती स्वतःचं अस्तित्व विसरत होती. थकल्या पावलांनीही ती रोज नवनव्या कामांना सामोरी जात होती. थकल्या पावलांनीही ती रोज नवनव्या कामांना सामोरी जात होती. स्वतःच्या मनातील गोंधळाला मात्र शांततेत लपवत होती. स्वतःच्या मनातील गोंधळाला मात्र शांततेत लपवत होती. घर नोकरीच्या ओझ्याखाली तिची स्वप्न सावकाश विरत होती. घर नोकरीच्या ओझ्याखाली तिची स्वप्न सावकाश विरत होती. पण घराला आनंदाचा सुगंध यावा म्हणून ती न थांबता धावत होती. पण घराला आनंदाचा सुगंध यावा म्हणून ती न थांबता धावत होती. पतीसाठी आधार, मुलांसाठी छाया बनून ती उन्हात उभी राहत होती. पतीसाठी आधार, मुलांसाठी छाया बनून ती उन्हात उभी राहत होती. तिच्या मायेच्या स्पर्शानेच घराची ऊब कायम राहत होती. तिच्या मायेच्या स्पर्शानेच घराची ऊब कायम राहत होती. पण तिच्या मनात एक छोटीशी इच्छा मात्र हलकेच तेवत होती. पण तिच्या मनात एक छोटीशी इच्छा मात्र हलकेच तेवत होती. स्वतःसाठी थोडा वेळ, थोडं प्रेम, थोडी ओळख ती मागत होती. स्वतःसाठी थोडा वेळ, थोडं प्रेम, थोडी ओळख ती मागत होती. न थकता ती घरासाठी सर्व काही देत होती. न थकता ती घरासाठी सर्व काही देत होती आणि स्वतःच्या स्वप्नांना मात्र मनातच दडवत होती. मनातच दडवत होती.